नमस्कार, मी ममता, मराठी संस्था चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज पुन्हा एकदा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक सुंदर कविता. कवितेचे नाव आहे बाप. कवितेचे कवी कोण आहेत माहीत नाही, पण या कवितेचे सारे श्रेय त्यांनाच. लेकीकडून दुःख मला कधी नाही मिळालं, लेकीकडून दुःख मला कधी नाही मिळालं, चिमणी कधी मोठी झाली काहीच नाही कळालं. पोरगी जाणार म्हटलं की पोटात उठतो गोळा, पोरगी जाणार म्हटलं की पोटात उठतो गोळा, अंथरुणावर पडतो पण लागत नाही डोळा. खरच माझी लेख आता मला सोडून जाईल, खरच माझी लेख आता मला सोडून जाईल, अंगण ओसरी गोठा सार सुन सुन होईल. दारी सस्तो मांडव पण उरात भरते धडकी, दारी सस्तो मांडव पण उरात भरते धडकी, आता मला सोडून जाणार माझी चिमणी लाडकी. सूरसनियेचे पडता कानी डोळ्यात येत पाणी, सूरसनियेचे पडता कानी डोळ्यात येत पाणी, आठवत राहतात चकुलीची बोबडी गाणी. भरलेल्या मांडवात बाबा कहाणी सांगत असतात, भरलेल्या मांडवात बाबा कहाणी सांगत असतात, कल्याण झालं म्हणत म्हणत सारखे डोळे पुसतात. पुन्हा पुन्हा लेकीकडे बाबा पाहतात चोरून, पुन्हा पुन्हा लेकीकडे बाबा पाहतात चोरून, कितीही समजूत काढली तरी डोळे येतात भरून. हुंदके म्हणजे काय असतात पहिल्यांदा कळतं, हुंदके म्हणजे काय असतात पहिल्यांदा कळतं. कौलारूच्या छपरावानी बापाच मन गळत, सरी मागून सरू येऊन डोळे वाहत राहतात, सरी मागून सरी येऊन डोळे पाहत राहतात. चिवकाऊच्या गोष्टी ऐकून चिमण्या उडून जातात. लेकीचा सांभाळ करा म्हणून बाप हात जोडीत राहतो, लेकीचा सांभाळ करा म्हणून बाप हात जोडीत राहतो, डोळ्यांमध्ये पाणी आणून केविलवने पाहत राहतो. लेख लावतो वाटी पण बाप जातो तुटून, लेख लावतो वाटी पण बाप जातो तुटून, हुंदका जरी थांबला तरी काळीच जात फुटून. पोटचा गोळा दिल्यानंतर पापणी काही मिटत नाही, पोटचा गोळा दिल्यानंतर पापणी काही मिटत नाही, कितीही डोळे पुसले तरी पाणी काही संपत नाही, कितीही डोळे पुसले तरी पाणी काही संपत नाही. कविता आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राइब करा, शेअर करा. धन्यवाद.